नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण चाकूर तालुक्यामध्ये आलो आहेत. येथील शेतकरी यांचं नाव आहे ताडके साहेब. यांच्या शेतामध्ये आपण आलो आहेत. तर हे चमकुऱ्याचं पान आहे. याला 92 कसं काम करते आपण पाहूया. हे चमकुऱ्याचं पान आहे, आपण पूर्ण पाण्यामध्ये हे भिजवलं. इथं हातामध्ये थोडं जवळ या. हे बी पान भिजवलं आपण. हे पानाला चमकुऱ्यावर जर आपण पाणी जर असे टाकलं तर आवर मोती होऊन खाली गळून पडतंय असं. बरोबर आहे, असं खाली गळून पडतंय. पण याच पानाला आता आपण पाण्यामध्ये भिजवलं म्हणजे एक प्रकारे पाऊस पडल्यासारखं काम झालं, पण पाणीवरी टिकत नाही. सिलिकॉन बेस प्रोडक्ट आपलं 92 या ठिकाणी आपण आहे. हे आपण पाहूया हे कसं काम करतंय. या ठिकाणी आपण इथं डेमो चालू आहे. एक काडी घेतली आपण याजवळ थोडं 92चा फक्त एक टेम आपण या ठिकाणी टाकला आहे. आता हे कसं पसरते बघा. ते प्रोडक्ट दाखवा. ते दाखवा 92 आहे त्याचं प्रोडक्ट. हे आपण या ठिकाणी टाकलेलं आहे आणि पूर्णपणे पाणी आणि हे 92 या ठिकाणी मिक्सिंग केलं आहे. तर पाण्याच्या संपर्कात आल्यामुळं हे कसं पसरते बघा. पूर्ण असं पसरत जातंय. या ठिकाणी औषध पसरत आहे बघा, आपण पाहू शकतो. हे आंतरप्रवाही औषध आहे. पूर्ण पानाला कोटिंग करतंय, ऑटोमॅटिक होतं. हे पान हलवायची सुद्धा गरज नाही आणि खालून पण पानाचं जातं आणि पानाच्या वरून पण पसरलं जातं. आणि हे पाणी आपण टाकतो वरी, पाणी वरी थांबते का आपण बघतो, थांबू शकत नाही. वरी मनीहून खाली पडते पाणी. पण हे औषध फक्त तुडा मारलं की पूर्ण पानाला असं पसरवून घेते चारी बाजून असं. हां, तर सिलिकॉन बेस प्रोडक्ट आहे. आपण पानाच्या खालून बी बघू शकतो, वरून बी बघू शकतो. आणि हे स्टिकर आहे कोटिंगचं काम करते आणि पूर्ण चमक आणायचं काम करते. हे पूर्ण आंतरप्रवाह असं पसरत जातात आहे मधल्यामधून. ते देठ आहे ना, देठ त्या देठामुळे जातं हे सगळं. पूर्ण झाडाच्या पानाच्या प्रत्येक शिरापर्यंत हे पसरत जातं या औषध. हां, हे आपण पाहू शकतो कसं पसरत आहे. पानाच्या खालून पण हे पसरलेलंच आहे, आपण पाहू शकतो. याला पानाच्या खालून बी बघा, आपण पाहू शकतो. ही असं या ठिकाणी सुरुवात झाली आहे काही भिजण्यासाठी. हे पूर्ण भिजवत आहे. ही आंतरप्रवाही औषध आहे. पूर्ण असं भिजत चालले खालून पण आणि वरून पण कोटिंग करते आणि पिकावर 18 दिवस टिकून राहायचं काम करते. आता 15 मिनिटांमध्ये हे पान बघा पूर्ण पॅक होऊन जाते, पूर्ण भरून जाते. बंद करा.